पंढरपूर कार्तिकी एकादशी निमतान हरमलच्या श्री सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज चॅरिटेबल ट्रस्टान हरमल सावन पंढरपूर मेरेन मिरवणूक सुरू केल्या। व्हडा संख्येन भाविकांनी हे पदयात्रेक वाटो घेतिल्लो। पळयात काय उर्बे भरीत खीण। जय राम कृष्ण हरे, जय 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 जय राम कृष्ण हरी। हा जो दिंडी सोहळा जो आहे तो श्री सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांनी जे मागच्या म्हणजे जवळजवळ 34 वर्ष झाली या दिंडी सोहळ्याला। याची स्थापना श्री सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांनी केली होती आणि आज 34 वर्ष होत आहेत तरी पण ही दिंडी पायी दिंडी अजून सुद्धा काय आहे चालू आहे। त्यांच्या कृपा आशीर्वादाने ही दिंडी गोव्याहून हरमल गोव्याहून पंढरपूरला दरवर्षी पायी चालत जाते आणि 11 तारीखला म्हणजे 11 नोव्हेंबरला मागच्या शनिवारी या दिंडी सोहळ्याला हरमल गावातून सुरुवात झाली होती। आजचा 8वा दिवस आहे आणि 8व्या दिवशी आम्ही मिरज पुढं
भोसे म्हणून गाव आहे 20 किलोमीटरवर, तिथपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि 21 तारीखला ही दिंडी पंढरपुरामध्ये प्रवेश करणार। हा जो सोहळा आहे तो सद्गुरूंच्या आशीर्वादाने, श्री सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या आशीर्वादाने संपन्न होतो। या सोहळ्यामध्ये बाल, तरुण, वृद्ध सर्व प्रकारचे वारकरी आहेत, जे भक्तिभावाने आणि आनंदाने जय जय रामकृष्ण हरी या मंत्रावर ताल धरून पाऊले चालत चालत पंढरीची वाट चालतात। गोवा 365 खातीर मनीषा जाधव आणि निखिल जल्मी।